नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आईचे खबरो. अनधिकृत मद्य शोधासाठी ड्रोन कॅमेऱ्याचा उपयोग, अबकारी खात्याने नवीन कारवाई. कारवार गोंय राज्याच्या सीमा भागात लागून असलेल्या तालुक्यात अनधिकृत मद्य रानमार्गान माथेवाजान हाडून दास्तान करून दवरचे आणि विकचे व्यवसायाचेर नियंत्रण हाडचे म्हण अबकारी खात्यान आता ड्रोन कॅमेऱ्याचा उपयोग करून आक्रम मद्य दास्तान करच्या प्रक्रियेचेर ब्रेस्ताराक प्रायोगिक तालीम मारली. या वेळार मुडगेरी डॅमा लागींच्या रानात माजाळी लागिल्ल्या जंगलात दास्तान करून दवरिल्लो 750 लिटर सोरो अबकारी अधिकाऱ्यान ताब्यात घेतलो. मुडगेरी डॅमा लागींच्यान वयच्या पायवाटेन, भीमकोल डॅमा लागींच्या वयच्या पायवाटेन आणि मांगिणच्यान आणि इतर काही भागांतल्यान मद्य हाडचे खास वाट असून तसले जाग्यार तपास कार्य करचे मुश्कील आशिल्ल्यान ड्रोन कॅमेऱ्या मार्फत तपासणी करचो निर्णय घेला असे अबकारी निरीक्षक बसवराज करवीन कोप्पा हेमी सांगले. सध्या 700 लिटर मद्य ताब्यात घेतला. या मद्य व्यवसाय प्रकरणात 8 पेक्षा जास्त लोक असून ड्रोन कॅमेऱ्याची कल्पना येताच तेमी मद्य सोडणं फरार जाल्ली घटना घडली. समुद्र मार्गान, रान मार्गान गोंयच्यान मद्य आक्रमक रितीन पुरवणी जाता. अबकारी खात्यात कर्मचाऱ्यांची संख्या कमी आशिल्ल्यान असल्या मद्य व्यापाराचेर धाड घालूंक सादी जावची ना. सध्या प्रायोगिक म्हूण ड्रोन भाडेतत्वाचेर घेतिल्लो असून हेज फुडें अबकारी खात्यातर्फे ड्रोन खरेदी करचो प्रस्ताव वरिष्ठाक धाडचो विचार आसा अशें अबकारी उपायुक्त रुपा हेमी प्रसार माध्यमांत सांगले. मुंडगोडात आमदार हेब्बार हेमी जनावर प्रदर्शन या कार्यक्रमाक दिल्ली चालना. मुंडगोड तालुक्याच्या बाचणगी ग्रामात शनिवार 20 जानेवारीक आमदार श्री शिवराम हेब्बार हेमी जनावरांचे प्रदर्शन या कार्यक्रमाक गोपूजा करून कार्यक्रमाक चालना दिली. या कार्यक्रमाचे दिवली पेटोवन उद्घाटन करून आमदारान हजर आशिल्ल्या जनावरांचो धंदो करच्या व्यावसायिकांक पुरस्कार पत्र वितरण करून कार्यक्रमा उद्देशून उलयले अशें प्रसार माध्यमांक कळयला. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवय बापूय आणि 2 पोरां अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसाराक योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.